नवीन रेसिपीज प्रथम तुमच्या मोबाईलवर येण्यासाठी अपर्णास किचनला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनही क्लिक करा. अपर्णास किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अपर्णा पेंडुरकर खूप स्वागत करते. आज आपण ब्रेकफास्टसाठी पराठे करणार आहोत. तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे पराठे सगळ्यांना आवडतात. तर आपण पराठ्यासाठी काय काय तयारी केली आहे, पहिल्यांदा आपण पराठ्याची कणिक कशी मळतो ते बघूया. हे बघा, आपण आता पहिल्यांदा पीठ मळून घेतोय. मी इथं कणिक घेतलेली आहे 2 वाटी. आपल्याला बघायचं किती पराठे करायचे त्या याने. ही गव्हाचं पीठ आपलं, आणि हे मी तेल घालते त्यामध्ये 2 चमचे. थोडीशी कोथिंबीर घालायची. तुमचं रेग्युलर जरी तुम्ही चपातीची कणिक मळतो तसं मळलं तरी हरकत नाही. आपल्याला कितपत सैल पाहिजे बघायचं. आतल्या स्टफिंग प्रमाणे हे आपण करतो. आपण हे पाणी घालून कणिक मळतोय. हे मी झाकून 15 मिनिटं ठेवणार आहे. वर तेल मी असं वर घालते आणि आपण आता ही 15-20 मिनिटं झाकून ठेवायची आपलं स्टफिंग होईपर्यंत. आता बघा, आपण आलू पराठ्यासाठी साधारण हे 3 बटाटे मोठे घेतलेले आहेत मी. एका बटाट्याचे 2 तरी मोठे पराठे होतात. आपण आता हे कट करायचे. आपण हे कुकरमध्ये वाफून घ्यायचे चांगले मऊ. साधारण 2 ते 3 शिट्ट्या करून गॅस बारीक करायचा आधी. हे बघा, बटाटे आपले चांगले उकडलेले आहेत. बटाटे आपण सालं काढून सगळे मऊ करायचे आहेत. बटाटा आपण असा मऊ करून घेतो. बटाट्यामध्ये घालण्यासाठी आपण 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर लसूण, 1 छोटा गड्डा लसणाचा, आणि हिरव्या मिरच्या तुम्हाला जसं पाहिजे तेवढं तिखट करा तुम्ही. आणि आलं मी 2 तुकडे करून घालते यामध्ये. हा सगळा बटाटा आपण घेतला. त्यामध्ये आपण 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ, लिंबू अर्ध घेतले मी, कोथिंबीर, आणि आपण जे आत्ता मिक्सरमध्ये वाटलेलं आहे हे. तुम्हाला कमी जास्त पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. हे आपण आता सगळं एकत्र करायचं आहे. हाताने केलं तरी चालेल असं. हे बघा, आपण एवढी कणिक घेतलेली आहे मी, म्हणजे पोळीपेक्षा छोटी कणिक आहे ही. हे असं आपण थोडं लाटून घ्यायचं पोळपाटवर. तवा मी गरम करत ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण हे जे बटाट्याचं मिश्रण केलेलं आहे स्टफिंगातलं, ते पुरणासारखं आपण यामध्ये भरतो. कणिक मात्र आपली ही चपातीप्रमाणे आपण मळली आहे. पीठ लावून घ्यायचं आणि आपण आता लाटणार आहे. हे बघा, आपलं बटाट्याचं सारण अगदी शेवटपर्यंत गेलेले, कडेपर्यंत. आणि पराठा असा थोडा जाड पाहिजे, चपातीपेक्षाही जाड असतो पराठा. हे बघा, तवा छान तापलेला आहे. बघा, थोडं तेल घालायचं वरती.
छान भाजला गेलाय, रंग छान आलाय. हे बघा, पराठाचा भाजताना थोडासा आपण दाबतो म्हणजे सगळीकडे एकसारखा भाजला जातो. बघा, असे आपले मस्त पराठे तयार झालेले आहेत. हे आता तुम्ही लोण्याबरोबर, टमॅटो सॉस बरोबर, चटणी बरोबर, तुम्हाला जे काही हवं आहे त्याच्याबरोबर खाऊ.